उगत शिळीनं उठाचा मुका घ्यायला गेलं म्हणजे जमतय का रे? कुठं असतंय का? काही लोकांनी काल माझ्याबद्दल बोलताना काही सुपारीबाज लोक सांगत होते आणि काल म्हणाले जाते आम्ही सुषमा अंधारेंची सभा उधळून लावू. काल उधळलीच नाही, आज तरी उधळायला यायचं होतं. त्यांनी काहीतरी गपाट बिपाट काहीतरी आडणं होतं त्याचं. हे असेच गपाटे लोक असतात, उभे गप्पा ठोकत राहतात. बरं आज कुठं असेल ते बिचारा तर त्याला चहापाणी करा. काही म्हणजे आपण पाहून विचार केला, आपण चहापाणी केलं पाहिजे. मी सुषमा अंधारेंची सभा आम्ही उधळणार आहे. काय वागा, किती माणसं किती तुझ्या सोबत बोलताना माणसं किती. उगत शिळीनं हुटाचा मुका घ्यायला गेलं म्हणजे जमतय का रे? कुठं असतंय का? अरे मला बोलायला भाग पाडू नका. मी 10 वेळा सांगते की मी कायदा पाळणारं लेकरू, मी कायद्याच्या चौकटीत राहून बोलणारं लेकरू. अरे मी जो विचार मांडते त्या विचाराला विचाराने उत्तर द्या ना. विचाराला विचाराने उत्तर द्या. मी जे मुद्दे मांडते, मी तुम्हाला प्रश्न विचारते, मी टीका करत नाही, मी आरोप करत नाही, मी प्रश्न विचारते तुम्हाला. काय मी प्रश्न विचारल्यावर काय बोलतात? सुषमा अंधारे बोलताना पायाखाली स्टूल होता, आता पण आहे. होता की पायाखाली स्टूल? अरे उमा भारती बोलताना ही पायाखाली स्टूल घेतात. हा काही मुद्दा असू शकतो का? होय पी एस आय दादा तुम्ही सांगा, पोलीस दादा, पायाखाली स्टूल घेणे हा काही मुद्दा असू शकतो का? माझ्या पायाखाली स्टूल आहे याने मी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं कशी काय बदलू शकतात बरं? उगच आपलं काहीतरी उडाचं पाणी पिपळाला केलं म्हणजे जमत असतंय होय. अरे काय मी प्रश्न तुम्हाला विचारते की अरे दादा हो नोकर भरतीचं काय झालं? मी प्रश्न विचारते की स्टेट बँक ऑफ इंडियाने सांगितलं की इन्कम सोर्स जो त्यांचा आहे, स्टेट बँक ऑफ इंडियाच्या रिपोर्ट मध्ये सांगितलं की आमच्याकरता सोर्स ऑफ इन्कम जो आहे तो होम लोन नाही, व्हेकल लोन नाही, सेव्हिंग नाही, फिक्स डिपॉझिट नाही. आमच्याकरता सोर्स ऑफ इन्कम काय आहे तर वेगवेगळ्या नोकऱ्यांचे जे अर्ज निघतात त्यासाठी भरलेलं जे चलन आहे. हे विशेष आहे बरं का? चलन आमच्या पोरांनी ज्या नोकर भरत्या निघाल्या, आरोग्य भरती असेल, पोलीस भरती असेल, शिक्षक भरती असेल, टीईटी असेल, सीईटी असेल, ज्या वेगवेगळ्या परीक्षा त्या परीक्षांच्यासाठी जे चलन निघालं, या चलनामध्ये किती चलन 300 रुपयापासून तर 700 रुपयापर्यंत, कधी कधी 1200 रुपयापर्यंत चलन भरले. 1200 रुपयापर्यंत चलन ज्या लेकरांनी भरलं ते चलन भरताना त्यांच्याकडे पैसे असतील नसतील, ते 700-1200 रुपयाचं चलन भरताना महाई सेवा केंद्रातनी त्यांच्याकडून 200-200 रुपये घेतले फॉर्म भरण्याचे, 200 रुपये फॉर्म भरण्याचे, 700-1200 रुपये चलनाचे. आणि परीक्षा कुठं? जिल्ह्याच्या ठिकाणी. जिल्ह्याच्या ठिकाणी जायला पुन्हा 500 रुपये वेगळे. प्रत्येक गोरगरिबाच्या घरात नसतात 1500 दादा हो. मग कुणी घरातलं शेरडू विकलं, किडूक मिडूक विकलं, कुणी किंवा एखाद्या माऊलीनं घरात जे काही मणी मंगळसूत्र असेल ते गहाण ठेवले आणि लेकराला 1000-1500 रुपये दिले, या आशेनं की आपल्या लेकराला नोकरी लागेल. लेकरांना डोळे फोडून अभ्यास केला, जिल्ह्याच्या ठिकाणी परीक्षेला गेलं, निकालाची वेळ आली, पेपर दिला की दुसऱ्या तिसऱ्या दिवशी बातमी, पेपर फुटला, स्टे ऑर्डर, भरती पुढे ढकलली, निकाल पुढे ढकलला, परीक्षा पुढे ढकलली, पुन्हा चलन भरायचं, पुन्हा तीच पद्धत करायची, पुन्हा 500-700 रुपये. स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणते की आमच्याकडचा सगळ्यात मोठा उत्पन्नाचा सोर्स जो आहे तो उत्पन्नाचा सोर्स या चलनाच्या पैशातला आहे. माझा साधा प्रश्न आहे, मी आरोप करत नाही, टीका करत नाही, मी प्रश्न विचारते किरीट भाऊंना की ज्येष्ठ समाज सुधारक, स्वच्छता रक्षक, भ्रष्टाचाराचे कर्तनकार आदरणीय किरीट भाऊ, या ढोकाव्यावर कधी बोलणार आहात का? याच्यावर बोला. हे आमच्या गोरगरिबाच्या लेकरांचे नोकरीचे नावावर जे पैसे जमा झाले, जे पैसे तुमच्या टॅक्स मध्ये गेले, जे पैसे सरकारी तिजोऱ्यांमध्ये गेले, रिव्हेन्यूचा पैसा जो ट्रेझरी मध्ये गेला, जो पैसा पुढे आमच्या निधळाच्या घामाचा पैसा कुठं गेला रे दादा हो?